नमस्कार, मी गीता स्पेशल रेसिपीजमध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत। तर मंडळी, आज मी तुम्हाला करून दाखवणार आहे मथुरा स्पेशल नाश्ता, डुबकी आलू आणि बेडमी पुरी। बेडमी पुरीसाठी 1 वाटी उडीद डाळ 8 ते 10 तास भिजवून पेस्ट करून घेतलेली आहे। याच्यामध्ये आता मीठ चवीनुसार घालणार आहे। बडीशेप पावडर 1 चमचा घालणार आहे। अर्धा चमचा बेकिंग पावडर, 1 वाटी गव्हाचं पीठ मी इथं घेतलेलं आहे। सर्व छान मिक्स करून घेऊया आणि आपण पुरीचं पीठ जसं घट्ट मळतो त्या पद्धतीने आपण हे पीठ मळून घेणार आहोत। तेलाचा हात लावून पुन्हा आपण हे छान मळून घेऊया आणि साधारण 15 मिनिटं आपण हे झाकून ठेवणार आहोत। बघू शकता, छान घट्ट पीठ मळलेलं आहे। आता आपण हे झाकून ठेवूया। डुबकी आलूसाठी आपल्याला महत्त्वाचा एक पदार्थ लागणार आहे, तो म्हणजे बटाटा। हे 2 बटाटे मी उकडून घेतले होते आणि हातानेच मॅश करून घेतलेले आहेत। कढई तापत ठेवलेली आहे। आता याच्यामध्ये मी टाकणार आहे 1 टेबलस्पून गोडे तेल। फोडणी करून घेणार आहोत। याच्यामध्ये घालूया 1 चमचा मोहरी, 1 चमचा जिरे, पाव चमचा हिंग, कढीपत्ता घालूया आवडीनुसार। फोडणी छान तडतडून झाली की याच्यामध्ये टाकणार आहोत आपण आलं लसूण पेस्ट। ही साधारण 2 चमचे घेतलेली आहे। परतून घेऊया। तिखट 2 चमचे, तुमच्या आवडीनुसार तुम्ही वाढवू शकता। हळद अर्धा चमचा, जिरा पावडर अर्धा चमचा, धने पावडर साधारण 1 चमचा। सर्व मसाला छान तेलामध्ये मिक्स करून घेऊया आणि साधारण 2 पेले पाणी मी याच्यामध्ये घालून घेणार आहे। अतिशय टेस्टी आणि झटपट होणारी ही रेसिपी आहे। पाण्याला उकळी आलेली आहे। आता याच्यामध्ये आपण उकडून घेतलेला जो आपला बटाटा आहे, मॅश करून घेतलेला, तो घालणार आहोत आणि तो ह्या पाण्यामध्ये डुबकी मारतो म्हणून त्याला म्हणतात डुबकी आलू। पण अतिशय टेस्टी अशी ही रेसिपी आहे, झटपट होणारी आणि टेस्टी। याच्यामध्ये गरम मसाला 1 चमचा टाकूया। मीठ चवीनुसार, कोथिंबीर 1 वाटी मी घालणार आहे। आणि या रश्श्याला छान उकळी येऊन द्यायची आहे। आपला मथुरा स्पेशल डुबकी आलू हा पदार्थ, ही रेसिपी तयार झालेली आहे। बेडमी पुरी करण्यासाठी मी इथे 1 गोळा घेतलेला आहे। चपाती लाटून घेणार आहोत आणि ही जाडसर लाटायची आहे। आपल्याला हव्या त्या आकारात आपण पुऱ्या करून घ्यायच्या आहेत। ही पुरी थोडी जाडसरच असावी लागते। बघू शकता, मी बाकीच्याही पुऱ्या लाटून घेते। पुऱ्या लाटून तयार आहेत आणि आता आपण ह्या तळून घेणार आहोत। तेल मी मध्यम गॅसवर तापवलेलं आहे। आपण छान या पुऱ्या दोन्ही बाजूंनी तळून घेऊया। अशा प्रकारे आपली बेडमी पुरी तयार आहे। डुबकी आलू आणि बेडमी पुरी नाश्ता तयार आहे। मथुरा स्पेशल नाश्ता तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंटमधून कळवायला विसरू नका। भेटूया पुन्हा माझ्या नवीन स्पेशल रेसिपीसह गीता स्पेशल रेसिपीजमध्ये। धन्यवाद।